2026 नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत। नवीन वर्ष घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे। खास ऑफर्स 100% कर्ज सुविधा, 10 वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, 8000 पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन। उपलब्ध मॉडेल्स सुझुकी ॲक्सेस, सुझुकी एव्हेनिस, सुझुकी बर्गमन स्ट्रीट, सुझुकी जिक्सर SF, सुझुकी व्ही-स्ट्रॉम SX। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड, श्री विनायक सुझुकी, प्लॉट नंबर 92, MIDC, तालुका कुडाळ। सारापमधील अपक्ष उमेदवाराचे 6 वर्षांसाठी निलंबन करण्यात आले, तर सुकळवाडमधील अपक्ष उमेदवाराशी शिवसेनेचा संबंध नाही, असं शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी स्पष्ट केलंय। महायुती झाल्यानंतर मला भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष प्रभाकरजी सावंत यांचा फोन आला होता की सारापमधून बंडखोर म्हणून अनिकेत तेंडुलकर त्या ठिकाणी पंचायत समितीसाठी उभा राहिलेला आहे। मी या प्रसंगी सांगतो की त्यांनी बंडखोरी मागे घेतली नाही, तसं पत्र आम्ही त्याला काढलेलं आहे। पण सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्याला सांगतो की अनिकेत तेंडुलकर याला 6 वर्षासाठी या पक्षातून आम्ही निलंबित करतोय। याचा आणि आमचा शिवसेनेचा काडीमात्र सुद्धा संबंध नाही। त्यामुळे कुठेही गैरसमज कोण फसवण्याचा प्रयत्न करत असेल किंवा आमच्या नेत्यांचं किंवा माझं नाव जर कोण वापरण्याचा प्रयत्न करत असेल तर 100% ते चुकीचं आहे। आमचे महायुतीचे उमेदवार त्या ठिकाणी कमळ या निशाणीवरती पंचायत समितीसाठी उभे राहिलेले आहेत। त्यामुळे महायुतीचा धर्म पाळून आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी धनुष्यबाण आणि कमळ व्यतिरिक्त कुठल्याही निशाणीला मतदान करायचं नाही, असं मी या ठिकाणी प्रसिद्ध माध्यमातून आपल्याला मी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे। त्यामुळे अनिकेत तेंडुलकर यांचं 6 वर्षासाठी निलंबित केलेलं आहे। दुसरी गोष्ट, सुकळवाड पंचायत समितीमधून प्रसाद मोरजकरी उभे राहिलेले आहेत। त्याच्याशी संपर्क साधला असताना फॉर्म मागे घेण्यासाठी ते मला स्पष्टपणे त्यांनी मला सांगितलं की मी तुमच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला नाही आहे आणि त्यांनी केलाच नव्हता। त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये राणेसाहेबांच्या खासदारकीच्या वेळी प्रवेश केलेला होता। तरी पण आम्ही त्याला महायुतीचा धर्म पाळून त्याला फोनवर आणि आमच्या आमदारांनी पण त्याला सांगण्याचा आम्ही प्रयत्न केला, परंतु तो म्हणाला की मी भाजप पक्षाचाच आहे, तो पुढच्या पक्षाचा आहे काय ते मी आता सांगू शकत नाही का तू तसं म्हणतोय। परंतु आमच्या नावाचं किंवा माझं किंवा माझ्या नेत्या आमदार साहेबांचं किंवा आमचं तुमचं नाव वापरून जर तो प्रचार करत असेल तर 100% चुकीचं आहे। मी त्याची निलंबन करू शकत नाही का तो माझ्या पक्षाचा सदस्य नाही किंवा त्याने माझ्या पक्षामध्ये प्रवेश केलेला नाही। तरी पण आमच्या नावाचा गैरवापर जर करत असेल तर त्याचा आणि आमचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही। इथे महायुतीचा कमळ निशाणी घेऊन गावडे उभे राहिलेले आहेत। यालाच महायुतीचा धर्म म्हणून आमच्या पक्षाचे सर्व लोक आम्ही यांचंच काम करणार आहोत, त्यांना पूर्ण आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत। त्यामुळे प्रसाद मोरजकर यांनी कुठल्याही प्रकारचं दिशाभूल करण्याचा जर प्रयत्न केलेला असेल तो चुकीचा आहे। आमचा काडी मात्र या अपक्ष उमेदवाराशी संबंध नाही, असं याद्वारे मी पत्रकार माध्यमातून मी या ठिकाणी सांगितलं।